तो मी विसरून जाल तेव्हा मनमोकळे होईल. तो मी विसरून जाल तेव्हा मनमोकळे होईल. आधार द्या त्यांना, सोय त्यांची होईल. सोय नाही फक्त प्रेम सुद्धा करा. सोय नाही फक्त प्रेम सुद्धा करा. आपले म्हणून वाटतील, थोडा धीर धरा. भेटलं नाही काही आपल्यात म्हणतात उपोषण. भेटलं नाही काही आपल्यात म्हणतात उपोषण. काय म्हणत असतील त्यांच्यात असेल काही भीषण. सुटतील ते थव्यांनी मनमोकळे होऊन. सुटतील ते थव्यांनी मनमोकळे होऊन. भेटतील ते पुन्हा माणुसकी म्हणून.